हॅलो माय यूट्यूब फॅमिली, वेलकम टू लाईट डिलाईट. तर आजची आपली रेसिपी आहे क्रिस्पी कॉर्न्स. तर चला याला लागणारे साहित्य आपण बघू. मी एक पूर्ण प्लेट असे आपले कॉर्न्स घेतले आहेत. त्यालाच आपण कणसाचे दाणेही म्हणतो. आता तुम्ही इथे बघू शकतात मी थोडी शिमला मिरची घेतली आहे. मी एक कांदा घेतला आहे मीडियम साईजचा. थोडी आलं लसूण पेस्ट घेतला आहे थोडं 1 टेबलस्पून. मी 2 चमचे आपला टमाटा सॉस घेतला आहे. थोडी कोथिंबीर घेतली आहे. टमाटा सॉस मी तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही इथे बघू शकता हा मैदा मी थोडा घेतला आहे. मी ते बनवताना त्याची तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवेल किती प्रमाणात घ्यायचं आहे ते. आणि आपण कॉर्नफ्लोअर घेतला आहे. अशा प्रकारे आपण हे वस्तू घेतल्या आहेत. यात तुम्ही काही कॅरट्स वगैरे जर तुम्हाला मिळत असणार बाजारात तर तेही घेऊ शकतात. गाजर, तुम्हाला जे आवडणार व्हेजिटेबल्स ते तुम्ही आणखीन ॲड पण करू शकतात. किंवा यात तुम्हाला काही गोष्टी नाही मिळाल्या तर तुम्ही ते स्किप करून सुद्धा ही रेसिपी खूप छान अशी बनवू शकतात. चला तर मग आता पाहून घेऊ आपण कसं बनवायचं ते. आता इकडे मी एक पातेल्यात 4 ग्लास असं आपलं पाणी घेते. पाण्यात थोडं मीठ घालायचं 1 टेबलस्पून. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त मीठ करू शकतात. आता पाण्याला चांगलं गरम होऊ द्यायचं. त्याला थोडे बबल्स आले की मग त्या टायमाला आपण आपले कॉर्न्स त्यात टाकायचे. 1 मिनिटासाठी फुल फ्लेमवर ठेवायचं. आणि तुम्ही बघू शकता आता मी फ्लेम लो केली आहे. तुम्ही पाहू शकता पाण्याला उकळ आली आहे आपल्या. आणि आपले सगळे कॉर्न्स आहेत ते वर यायला लागले आहेत. तरी मी त्याला लो टू मीडियम हीटवरच आपण पूर्ण ही प्रोसेस करतोय. आता तुम्ही बघू शकतात मी तुम्हाला आजूबाजूचंही नेचर दाखवते आहे. कसं आहे ना, आपल्या किचनमध्ये हे जे वाइब्स असतात आपण स्वयंपाक करताना, हे प्लांट्स, हे नेचर इतकं ब्युटिफुल, हे सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतात. तर त्याचबरोबर आपण हा सुंदर स्वयंपाक करत असतो तर काही वेगळीच मजा असते. आता तुम्ही बघू शकतात मी कॉर्न्स हे काढून घेते आहे. त्यातलं पाणी मी सर्व स्ट्रेन करून घेतलं. आणि आपलं फ्रीजचं थंड पाणी जे असतं बर्फाचं, ते पाणी मी त्यात टाकते आहे. त्याच्यावर टाकायचं कारण म्हणजे की जी कुकिंग प्रोसेस असते आपली ती तरीही गरम कॉर्न्स असल्यामुळे ती चालूच असते. म्हणून ती प्रोसेसला आपल्याला स्टॉप करण्यासाठी थंड पाणी आपण त्यावर टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकतात मी लो फ्लेमवर तेल गरम करायला ठेवलं आहे. आणि साईडला आता आपण कॉर्न्सचं जे बॅटर आहे ते आपण कसं करायचं ते मी तुम्हाला ती प्रोसेस दाखवते आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी 2 टेबलस्पून मैदा घेतला, 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतलं. आणि आपण त्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता आणखीन 2 टेबलस्पून मी कॉर्नफ्लोअर आणि 2 टेबलस्पून मैदा घेतला आहे. जसं आपल्याला कमी वाटत असेल तसं तसं आपल्याला त्यात दोघं फ्लावर्स आपल्याला टाकायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मी त्यात थोडं मीठ घातलं आहे. कसं आहे आपलं जे मिक्सचर आहे जे पिठाचं, तर ते फक्त पिठून न लागता त्यात आपण थोडंसं मीठही घालायचं. मीठ थोडं बेताने घालायचं कारण की आपण अगोदरच आपण जे कॉर्न बॉईल करून घेतलेत त्यातही मीठ घातलं आहे. आता तुम्ही बघू शकतात मी एक चेक करून घेतलं. आणि याचा बॅटर निघायला नको म्हणून कशा पद्धतीत हे काढायचं आणि ते तेलात टाकायचं मी ती प्रोसेस तुम्हाला दाखवते. फ्रेंड्स, आपलं जे पीठ उरतं तर ते तुम्ही नंतरही कधी भजी वगैरे करत असणार त्यातही तुम्ही हे पिठाचा यूज तुम्ही करू शकतात. तर घेताना थोडं जास्तच घ्यायचं. आपण जे पीठ घेतलं आहे ते एकदम परफेक्ट प्रमाणातच घेतलं आहे. तुम्ही जर सेम इतकीच क्वांटिटी वापरणार
तर अशाच प्रकारे होईल. आपण पूर्णपणे गॅस हा लो फ्लेमवर ठेवलेला आहे. यात जसंही तुम्ही तेलामध्ये कॉर्न घातले तर त्याला लो फ्लेमवरच राहू द्यायचं. त्याला बिलकुलही त्यात आपण चमचा टाकून स्टर करायचं नाही. तुम्ही बघू शकता त्यावर मी थोडं प्लेट झाकली आहे. कंप्लीट नाही झाकायची, थोडीच कव्हर करायची ती. साईडने तुम्ही पाहू शकतात आपले कॉर्न्स मोकळे व्हायला लागले आहेत. आपण त्यात बिलकुलही स्पून टाकलेला नाही आहे. कव्हर करून आपल्याला 1 मिनटं त्याला पूर्ण ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपले कॉर्न्स थोडे मोकळे झाले आहेत. आता मी स्पून टाकून त्याला व्यवस्थित करते. जोपर्यंत त्याची प्रोसेस ही आपल्याला दिसतीये की हे फ्राय होत आहेत, तोवर आपल्याला पूर्णपणे त्याला फ्राय होऊ द्यायचे आहेत. जितक्या वेळ आपण त्याला तेलात ठेवू तितके ते क्रिस्पी होणार. तुम्ही पाहू शकता आता पूर्णपणे ते मोकळे झाले आहेत आणि त्याची प्रोसेस ही पूर्ण होती आहे. फक्त लहान मुलांना जवळ राहू द्यायचं नाही, कारण की याचे फुटायचे चान्सेस असतात. म्हणून ही प्रोसेस खूप केअरफुली करायची. आणि जर काही पोरांना कुकिंग आवडत असेल तर त्यांनीही ही प्रोसेस करताना मम्मीची हेल्प घ्यायची. कारण की ते तेल इतकं गरम असतं आणि ते अंगावरही उडायची शक्यता असते. म्हणून मीही माझ्या मम्मीला जवळच ठेवलं होतं. तुम्हाला मी परत 1 सेकंड बॅच करून दाखवते. आपण कंप्लीट लो फ्लेमवरच ठेवलं आहे. 1 मिनटासाठी आपण प्लेट त्यावर थोडी कव्हर करायची आहे. लो टू मीडियम हीटवरच ही प्रोसेस होऊ द्यायची आपल्याला. अधूनमधून आपण स्टर करत राहायचं. आणि ही पूर्ण प्रोसेस लो फ्लेमवरच आपल्याला करायची आहे. तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला ही पूर्ण प्रोसेस व्यवस्थित दाखवते. अशा प्रकारे आपण आपले कॉर्न काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी पूर्ण कॉर्न्स माझे फ्राय करून घेतले आहेत. आता पुढची प्रोसेस कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. आपण जसं चाट बनवतो त्या पद्धतीत तुम्ही असेही खायला आवडत असणार तर असेही चाट मसाला टाकून तुम्ही खाऊ शकता. पण मी तुम्हाला पुढची प्रोसेस ही करून दाखवते. जे बाहेर जसं आपल्याला क्रिस्पी कॉर्न्स मिळतात तसं आपण 1 टेबलस्पून बटर घातलं, त्यात आलं लसणाची पेस्ट घातली, आपला कांदा घातला. तुम्ही बघू शकता शिमला मिरची मी त्यात टाकली आहे. 1-1 मिनटासाठीच आपल्याला त्याला हलवायचं आहे, स्टर करायचं आहे. थोडी कोथिंबीर घातली आणि मी त्यात टोमॅटो सॉस टाकला 2 टेबलस्पून. आपले सगळे कॉर्न्स मी त्यात टाकून दिले. 1 टेबलस्पून मी तिखट टाकलं. मी 1 टेबलस्पून चाट मसाला टाकला आणि निंबाचा रस टाकला. अर्धाच निंबू आपल्याला यात यूज करायचा आहे. अशा प्रकारे आपली चाट रेडी आहे. यात तुम्ही कुठल्याही प्रकारचे चुरमुरे वगैरे घालू शकतात. मी यात फरसाण टाकला आहे किंवा तुम्ही चीज वगैरे टाकूनही याचा मजा घेऊ शकतात. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी ती नक्की मला सांगा. आणि आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच नवनवीन रेसिपीज लाईट डिलाईटवर पाहत राहा. थँक्यू.